तर दरवेळी जर एव्हॅस्क्युलर नेक्रोसिसचा पेशंट आमच्याकडे येतो तेव्हा त्याला सर्जरीची आवश्यकता भासतेच असं नाही. अगदी सुरुवातीच्या काळात जेव्हा पेशंट येतात तेव्हा त्यांना कॅल्शियम सप्लिमेंट्स, व्हिटॅमिन D3 सप्लिमेंट्स आणि बिस्फॉस्फोनेट्स नावाची एक मेडिकेशन आहे जी दर आठवड्याला एकदा आम्ही पेशंटना 3 ते 4 महिने घ्यायला सांगतो. ह्यामुळे 30 ते 40% लोकांमध्ये आणि नॅचरल जी शरीराची शक्ती आहे त्यामुळे हा आजार 30 ते 40% लोकांमध्ये बरा होऊ शकतो. डॅमेज झालेला भाग परत भरून येऊ शकतो आणि आपल्याला त्या एव्हॅस्क्युलर नेक्रोसिसमुळे होणारे जे परिणाम आहेत ते टाळता येऊ शकतात. एव्हियनच्या काही पेशंट्सना जर त्रास खूप जास्त असेल तर काही डॉक्टर्स त्यांना कोर ड्रिलिंग म्हणजे आपण एक हिप जॉईंटमध्ये एक सर्जरी करून ड्रिल करतो आणि काही लोक त्याच्यात स्टेम सेल्स किंवा प्लेटलेट रिच प्लाझ्मा देण्याचं सजेशन देतात. माझ्या अनुभवातनं ह्या ऑपरेशनचा साधारण स्टेज 1 किंवा स्टेज 2 अर्ली असेल कोविड एव्हियनचा तर त्यामध्ये 30% रुग्णांना फायदा होतो. 30%पेक्षा जास्त लोकांना ह्या सर्जरीचा फायदा होत नाही. त्यामुळे ही सर्जरी करायलाच पाहिजे किंवा अर्जंटली करायला पाहिजे असं अजिबात नाही. माझ्या अनुभवातनं आत्तापर्यंतचं जे संशोधन आहे त्याच्यामध्ये एव्हियन झालेल्या पेशंटनी चालू नये, फिरू नये, बेडवर पडून राहावं, पायऱ्या चढ उतरू नये, गाडी चालवू नये असं कुठलंही संशोधन उपलब्ध नाही आहे. जर त्या पेशंटला सहन होत असेल तर त्यांचं चालणं फिरणं ते सगळं कंटिन्यू ठेवू शकतात. त्यांचा जॉब ते चालू ठेवू शकतात. लागेल तशी पेनकिलर्स अगदी सिम्पल पेनकिलर जी आहेत जी पॅरासिटामॉल म्हणून उपलब्ध आहेत ज्याच्याने किडनीवर साईड इफेक्ट होणार नाहीत अशी प्रमाणात पेनकिलर्स डॉक्टरच्या सल्ल्याने घ्यायला हरकत नाही. खूप स्ट्रॉंग पेनकिलर्स घ्यायची वेळ आली तरच आपण सर्जरीच्या बाबतीत विचार करावा. ज्या रुग्णांमध्ये एव्हॅस्क्युलर नेक्रोसिसमुळे हिप जॉईंटची जी कुर्चा आहे किंवा कार्टलेज आहे ती जर डॅमेज झाली असेल आणि प्रत्येक पावलागणिक त्यांना वेदना होत असतील त्या फ्रिक्शनमुळं हिप जॉईंटमध्ये किंवा मांडीमध्ये किंवा काही वेळा गुडघ्यापर्यंत पेन जायला लागतो. ह्या पेनमुळं जर त्यांच्या दैनंदिन जीवनशैलीवर परिणाम झाला असेल, त्यांचं चालणं फिरणं बंद झालं असेल, त्यांच्या कामाला जाण्यात जॉबमध्ये जाण्यामध्ये जर प्रॉब्लेम येत असतील तर ह्याच्यावर आपल्याला एक हमखास उपाय आहे. अनफॉर्च्युनेटली तो सर्जरी आहे. हिप रिप्लेसमेंटची सर्जरी ह्या आजारासाठी अतिशय उपयुक्त आहे. मी आलेल्या प्रत्येक पेशंटला बऱ्याच वेळा ही यंग पेशंट असतात, अगदी 20, 25, 30 या वयोगटातली प्रचंड पेशंट आजकाल आम्हाला बघायला मिळत आहेत. त्यांच्याबरोबर त्यांचे नातेवाईक सगळे चिंतित मुद्रेने आलेले असतात. तर माझं त्यांना एवढंच सजेशन आहे की या आजाराला घाबरण्याची गरज नाही आहे. अतिशय सुंदर आणि हमखास सर्जिकल उपाय आपल्याकडे उपलब्ध आहे. जर गरज पडली आणि खूप पेन होत असेल तर आपण सर्जरी करून हे पेन पूर्ण घालवू शकतो.